अमेरिकेत इथं हळूहळू थंडी यायली आणि आमचं हे या वर्षीचं शेवटचं कॅम्पिंग. विषय म्हणजे सगळं सामान तर आपलं नेहमी रेडी असते, राहिला म्हणजे फक्त जेवणाचा प्रश्न. तर मसाले आणि लागणाऱ्या गोष्टी सगळ्या पॅक केल्या आणि 3:30च्या आसपास घरातनं बाहेर पडलो ते पोहोचलो डायरेक्टली वॉलमार्टला. आता इथं यायचा विषय म्हणजे इथनं आम्ही मासे घेणार होतो आणि बाकी थोडंफार किरकोळ लागणारं सामान. आता इथनं बरोबर 45 मिनिटात आम्ही पोहोचलो इंडियन लेकला, जिथे आपलं कॅम्पग्राऊंड आहे. आता इथं ऑफिस मध्ये चेक इन केलं, त्यानंतर तिथनं पास घेतला आणि आराम चेअरवर निवांत गप्पा मारत बसलो. मग काय, त्यानंतर 5:30 पर्यंत आपला टेंट वगैरे सेटअप करून सगळं रेडी होतं. खरं सांगायचं तर कॅम्पिंगचा अनुभव एकदम वेगळाच असतो. इथं असणाऱ्या फायर पिटलाच आपण चूल बनवलं, त्याच्यावरती चपात्या भाजल्या. असे तर जवळजवळ 2 तास मॅरिनेट केले होते. त्यांना मस्तपैकी रव्यात आंघोळ घालून शालो फ्राय करून आजच्या रात्रीचं जेवण आपण मस्त तयार केलं. दाबून असं जेवण केलं आणि शेकोटी जवळ बसलो. आता मोकळा आकाश, अंधार आणि लाइटिंग लावलेला टेंट, अजून काय पाहिजे.